नमस्कार, मी रुक्मिणी। रुक्मिणी रेसिपी मराठी मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे। आज मी मैदा आणि मूग डाळीची चकली बनवणार आहे। अतिशय परफेक्ट आणि कुरकुरीत आणि काटेदार अशी ही चकली बनवणार आहे। काही टिप्स पण सांगणार आहे, त्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण बघा। चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। मूग डाळ आणि मैदा याची चकली बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया। एक माप आपण हे मूग डाळीचं घेतलेलं आहे, याच मापाने आपण तीन माप हे मैदा घेतलेला आहे। 2 टेबलस्पून तीळ, 1 टेबलस्पून तिखट, 1 टेबलस्पून मीठ, 1/2 टेबलस्पून हळदी पावडर, 1 टेबलस्पून धना पावडर, 1 टेबलस्पून जिरा पावडर, 1 टेबलस्पून ओवा। 250 ग्रॅम आपण ही मूग डाळ घेतलेली आहे, तर आपण ही कुकरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि स्वच्छ धुवून घेऊया। दुसऱ्या कुकरच्या भांड्यामध्ये आपण हा कॉटनचा कपडा टाकूया आणि त्यामध्ये आपण मैदा ओतून घेऊया। या कॉटनच्या कपड्याची आपण पोटली बांधून घेऊया। अशा पद्धतीने बांधून घ्यायची आहे। डाळ आपण 3 ते 4 वेळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता यामध्ये पाणी 1 इंच हे डाळीपेक्षा जास्त घ्यायचं आहे। कुकरच्या भांड्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी टाकूया आणि त्यामध्ये 1 स्टँड ठेवूया। आता यावरती आपण मूग डाळीचा डब्बा ठेवूया आणि याच्या मूग डाळीच्या वरती आपण हे मैद्याचा भांड ठेवूया आणि कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया। हा मैदा आपण कुकरमधून काढून घेतलेला आहे, तर वाटीने याच्या गुठळ्या फोडून घेऊया आणि चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे जेणेकरून याच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे। हा मैदा पूर्णपणे चाळणीने चाळून घेतलेला आहे। अशा प्रकारे मूग डाळ आपण आता ही शिजून घेतलेली आहे, तर चम्मचने बारीक करून घेऊया। या मैद्यामध्ये 1/2 टेबलस्पून हळदी पावडर टाकूया, 1 टेबलस्पून जिरा पावडर टाकूया, 1 टेबलस्पून धना पावडर टाकूया, 1 टेबलस्पून तिखट टाकूया, 2 टेबलस्पून आपण तीळ टाकूया, 1 टेबलस्पून ओवा टाकूया। ओवा हातावरती अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून ओव्याचा फ्लेवर हा चांगला आला पाहिजे। वन टेबलस्पून मीठ टाकूया। आता आपण हाताने पूर्णपणे हे मिक्स करून घेऊया। या मैद्यामध्ये आपण आता ही मूग डाळ शिजून घेतलेली आहे, ती जशी लागल तशी थोडी थोडी टाकत राहायची आहे आणि हे मळून घ्यायचं आहे। मूग डाळ आणि मैदा हा पूर्णपणे हे मिक्स झाला पाहिजे, त्यासाठी हातावरती चोळून घ्यायचा आहे। मैदा आणि मूग डाळ याचे पीठ मळून तयार झालेलं आहे। पहिली टिप्स, यामध्ये आपल्याला कोणतंही मोहन घालायचं नाही आणि पातळ हे मळून घ्यायचं नाही। चकली बनवण्यासाठी आपण या साच्याला तेल लावून घेतलेलं आहे, तर यामध्ये आता पीठ घालूया। आता आपण चकली बनवून घेऊया। अशा प्रकारे आपण चकली बनवून घ्यायची आहे।
अशाच पद्धतीने आपण दुसरी ही चकली बनवून घेऊया। अतिशय काटेदार अशी ही चकली तयार झालेली आहे। आपल्या साऱ्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत। गॅसवर आपण हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर यामध्ये आता आपण एक एक चकली सोडूया। सावध रीतीने सोडायचं आहे, जेणेकरून आपला हात भाजला नाही पाहिजे। चकली थोडीशी फुगून वरती आल्याच्या नंतर आपण ही पलटी करून घेऊया। गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे। जर आपण गॅस हा स्लो फ्लेमवरच जर ठेवला तर आपली चकली आजपर्यंत पूर्णपणे भाजून तयार होईल। आणि दुसरी टिप्स, जर चकली भाजली की नाही ते समजण्यासाठी, जर आपल्या हे चकली भाजत असताना बबल येण्याचे कमी झाले तर तेव्हा ती चकली भाजली असे समजले जाते। चकली बनून तयार झालेली आहे, प्लेट मध्ये काढूया। अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅच तळून घेऊया। एक एक चकली सोडायची आहे, जेणेकरून आपला हात नाही भाजला पाहिजे। जेव्हा चकली फुगून वरती येते तेव्हाच ती पलटी करून घ्यायची आहे। पलटी करण्यात जर जास्त घाई केली तर तुमची चकली तुटू शकते। आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। तिसरी टिप, ही चकली भाजणीची नाही। आता ही चकली तळून तयार झालेली आहे, आता आपण काढून घेऊया। आता आपण बघू शकता अशा प्रकारे काटेदार अशी ही चकली तयार झालेली आहे। आणि ही कुरकुरीत असा आवाज येतो। अतिशय कुरकुरीत आणि काटेदार अशा ह्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत। अतिशय सोप्या पद्धतीने, कोणतेही मोहन नाही आणि कोणतीही भाजणीही नाही, सोप्या पद्धतीने ह्या चकल्या बनवलेल्या आहेत। दिवाळी स्पेशल फराळ्याची चकली बनवलेली आहे। त्याच पद्धतीने तुम्ही चकल्या बनवून पहा। आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। अशाच नवनव रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन घंटीला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनव रेसिपी अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल। धन्यवाद।